आजच्या लेक्चरमध्ये आपण एक नवीन प्रश्न घेऊन चर्चा करणार आहोत आणि तो प्रश्न अशा पद्धतीने विचारला जातो की हाऊ फार कोर्ट कॅन इश्यू अ कमिशन फॉर एक्झामिनेशन ऑफ विटनेसेस. अशा पद्धतीचा एक सर्वसाधारण प्रश्न हा तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तिथे विचारला जातो. हा प्रश्न विचारात घेत असताना CPC मधला जो काही पार्ट 3 आहे आणि त्याचं शीर्षक आहे की इन्सिडेंटल प्रोसिडिंग्स, असं त्याचं शीर्षक आहे. आणि मग त्या शीर्षकाच्या खाली त्या कमिशन हे देण्यात आलेले आहेत. मग इन्सिडेंटल प्रोसिडिंग्स हा पार्ट 3 जो आहे त्याचं शीर्षक आहे. CPC मध्ये एकूण असे 11 पार्ट आहेत. त्या 11 भागामध्ये सेक्शन 9 पासून तर 158 पर्यंतचे सेक्शन विभागलेले आपल्याला बघायला मिळतात. तर त्यापैकी तिसरा भाग म्हणून आपण इन्सिडेंटल प्रोसिडिंग्स, आणि इन्सिडेंटल प्रोसिडिंग ज्याला आपण मराठीमध्ये अनुषंगिक कारवाई असं म्हणू शकतो. मग ह्या कारवाईच्या अंतर्गत फक्त 4 सेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. 4 ते 5 सेक्शन, म्हणजे ते 75 ते 78 इथपर्यंतचे जे काही सेक्शन्स आहेत तर ते कमिशनच्या संदर्भात बोलतात. कमिशन आपण मराठीमध्ये आयोग असं म्हणू शकतो किंवा आयोग पत्रे या अनुषंगाने ती तरतूद आपल्याला विचारात घेता येते. म्हणजे व्हेन कोर्ट कॅन इश्यू कमिशन्स फॉर द एक्झामिनेशन ऑफ विटनेसेस, किंवा आणखी इतर काही कारणांसाठी कमिशन अपॉइंट करण्याचा अधिकार हा जो आहे तो न्यायालयाला आहे. मग त्या संदर्भातली तरतूद म्हणून आपल्याला या ठिकाणी पार्ट 3 CPC मधला पार्ट 3 आणि कमिशन्स या टायटल खाली साधारणतः 75 ते 78 हे जे काही सेक्शन्स आहेत ते विचारात घ्यायचे आणि त्या अनुषंगाने ऑर्डर 26 काय बोलते ते पण आपल्याला या ठिकाणी जे आहे ते बघायचं आहे. मग आता ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने जेव्हा इंट्रोडक्शन हे अपेक्षित आहे तर त्या इंट्रोडक्शन मध्ये आपण ह्या गोष्टी मेन्शन करू शकतो की सेक्शन 75 to 78 ऑफ द सिव्हिल प्रोसिजर कोड deals with the power of the court to issue commission, and detailed provisions have been provided in order 26 of the civil procedure code is there. The power of the court to issue commission is discretionary. It can be exercised by the court for doing full and complete justice between the parties. कमिशन अपॉइंट करण्याचा जो काही अधिकार आहे, न्यायालयाला जो अधिकार देण्यात आलेला आहे, तर हा अधिकार स्वेच्छा अधिकार आहे, डिस्क्रिशनरी म्हटलं गेलं त्याला. मग हा अधिकार न्यायालय केव्हा वापरू शकतं, तर त्या संदर्भात बोलताना जे म्हटलं गेलं की टू डू कम्प्लीट जस्टिस बिटवीन द पार्टीज, जे काही वादी आणि प्रतिवादी असतील यांच्यामधील न्यायाचा उद्देश साध्य करण्यासाठी जर न्यायालयाला असं वाटलं की या ठिकाणी ह्या कारणांसाठी आयोग नेमणं गरजेचं आहे, तर न्यायालय स्वेच्छा अधिकारामध्ये हा अधिकार जो आहे तो वापरू शकतं आणि त्या संदर्भात की पार्टींना फॉर द एंड ऑफ जस्टिस कमिशनची नियुक्ती जी आहे ती करू शकतं. सो इट कॅन बी एक्सरसाइज बाय द कोर्ट. या ठिकाणी हे जे म्हटलं गेलं की हा जो काही कमिशन जो अपॉइंट केलं जाईल तर कमिशन अपॉइंट करण्यासाठी जस्ट मिनिट. तर आपण या ठिकाणी हे जे लक्षात घेत होतो की न्यायालय जे आहे हा अधिकार वापरत असताना एक तर न्यायालयाने हा अधिकार वापरावा म्हणून पार्टी न्यायालयाला अर्ज करू शकते, किंवा स्वतःहून कोर्टाला जर असं वाटलं की या ठिकाणी ह्या अधिकाराचा वापर करणं गरजेचं आहे, कारण हा अधिकार न्यायालयाला जो दिला गेला
तर तो न्यायाचा उद्देश सफल करण्यासाठी अधिकार दिला गेला असं आपण त्या ठिकाणी विचारात घेतलं. म्हणून न्यायालय स्वतःहून सुद्धा अशा पद्धतीने हे जे काही आयोग आहेत ते नेमू शकतं. ह्या इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये तुम्ही एक दोन केस लॉचा सुद्धा उल्लेख करू शकता. मग त्यामध्ये पहिली केस फिल्मिस्तान प्रायव्हेट लिमिटेड वर्सेस भगवान दास AIR 1971 SC 61 अशा पद्धतीची ती केस आहे. आणि बघ त्या केसमध्ये म्हटलं द पॉवर ऑफ द कोर्ट टू इश्यू द कमिशन इज डिस्क्रेशनरी इन नेचर. म्हणजे या केस लॉच्या माध्यमातून सुद्धा याला अशा पद्धतीने रेकॉग्निशन दिलं गेलं की टू इश्यू कमिशन दिस पॉवर विच हॅज बीन कन्फर्ड ऑन द शोल्डर ऑफ कोर्ट्स इज अ डिस्क्रिशनरी इन नेचर. तर ही स्वेच्छाधिकार असणारी अधिकारिता म्हणून तिला मान्यता असलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्यानंतर दुसरी एक केस आहे की अली मोहम्मद वर्सेस शमशुद्दीन AIR 1928 बॉम्बे 145 अशा पद्धतीचं त्या केसचं सायटेशन आहे. त्यामध्ये कोर्ट असं म्हणतं द ज्युडिशियल फंक्शन ऑफ ए कोर्ट कॅन नॉट बी डेलिगेटेड टू ए कमिशनर अँड द पॉवर ऑफ कोर्ट टू इश्यू कमिशन इज स्ट्रिक्टली डिफाईन्ड इन सेक्शन 75 ऑफ द कोड. बघा आता ह्या केसमध्ये काय म्हटलं, ज्युडिशियल फंक्शन ऑफ ए कोर्ट कॅन नॉट बी डेलिगेटेड टू ए कमिशनर. मग जो अशा पद्धतीचा एखादा कमिशनर त्या ठिकाणी आयुक्त, ज्याला आयोगाचा प्रमुख आपण म्हणूया, कोर्ट कमिशनर ज्याला म्हणतात, मग हा कोर्ट कमिशनर जेव्हा तो अपॉइंट केला जाईल तर तो न्यायालयाचे अधिकार हा वापरू शकत नाही. पण न्यायालयाच्या कामकाजाच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी त्याच्याकडून करून घेणं गरजेचं आहे त्यासाठी अशा पद्धतीचा कमिशन अपॉइंट करण्याचा, कमिशनर अपॉइंट करण्याचा अधिकार हा न्यायालयाला असेल. आणि त्या संदर्भातली तरतूद सेक्शन 75 मध्ये ही प्रोव्हाइड केलेली आहे. अशा पद्धतीचं मत सुप्रीम कोर्टाने 1928 ला, म्हणजे 1928 ला त्यावेळेला त्या ठिकाणी प्रिव्ही काउन्सिल असणार आहे, त्या प्रिव्ही काउन्सिलने हा निर्णय दिलेला आपल्याला अशा पद्धतीने बघायला मिळतो. तर हा झाला समजा तुमचा इंट्रोडक्टरी पार्ट. आणि मग यानंतर आता आपण जे CPCचा पार्ट 3 इन्सिडेंटल प्रोसिडिंग्स आणि मग त्यामध्ये म्हटलं गेलेलं कमिशन, तर त्या कमिशनच्या संदर्भात काय तरतुदी आहेत त्या सेक्शन 75 ते 78 पर्यंत त्यांची चर्चा आपण आता या ठिकाणी करूया. बघा सेक्शन 75 मध्ये म्हटलं पॉवर ऑफ कोर्ट टू इश्यू कमिशन्स. आता न्यायालयाचा जो काही अधिकार आहे आयोग नेमण्याच्या संदर्भातला तो सेक्शन 75 मध्ये सांगितला. आणि आपण अली मोहम्मदच्या केसमध्ये म्हटलं की द पॉवर ऑफ कोर्ट टू इश्यू कमिशन इज स्ट्रिक्टली डिफाईन्ड इन सेक्शन 75 ऑफ द कोड. मग ह्या सेक्शन 75 मध्ये कमिशन अपॉइंट करण्याचा अधिकार जो न्यायालयाला दिला गेला तो कशा पद्धतीचा आहे, तो टेक्स्ट काय सांगतो, हा टेक्स्ट आपण या ठिकाणी विचारात घेऊया. बघा त्या अनुषंगाने बोलताना म्हटलं सब्जेक्ट टू सच कंडिशन्स अँड लिमिटेशन्स ॲज मे बी प्रिस्क्राईब द कोर्ट मे इश्यू कमिशन. सब्जेक्ट टू सच कंडिशन्स अँड लिमिटेशन्स. मग या संदर्भामध्ये ज्या काही अटी आणि मर्यादा त्या घातल्या गेलेल्या असतील त्यांच्या अधीन राहून न्यायालय कमिशन अपॉइंट करू शकतं. मग कशासाठी, तर ते खाली कारण सांगितली बघा. सब क्लॉज ए टू एक्झामाइन एनी पर्सन. कशासाठी अपॉइंट करू शकतं तर ते सांगताना म्हटलं गेलं कोणत्याही व्यक्तीची तपासणी करण्यासाठी. सब क्लॉज बी टू मेक ए लोकल इन्व्हेस्टिगेशन. स्थानिक तपासणी जी आहे किंवा स्थानिक अन्वेषण करण्याच्या अनुषंगाने हे कमिशन अपॉइंट केलं जाऊ शकतं. सब क्लॉज सी टू एक्झामाइन ऑर ऍडजस्ट अकाउंट्स ऑर. मग ते हिशोब तपासणी असेल किंवा त्यांचा मेळ घालणं असेल त्यासाठी सुद्धा कमिशन अपॉइंट केलं जातं. ऑर सब क्लॉज डी टू मेक अ पार्टिशन. मग विभाजन करण्यासाठी सुद्धा कमिशन जे आहे ते अपॉइंट केलं जातं. सब क्लॉज ई हा 1976 ला दुरुस्तीच्या माध्यमातून इन्सर्ट केला गेला. आणि त्या सब क्लॉज ईच्या माध्यमातून म्हटलं टू होल्ड ए सायंटिफिक, टेक्निकल ऑर एक्सपर्ट इन्व्हेस्टिगेशन. आता सब क्लॉज ईच्या माध्यमातून म्हटलं शास्त्रीय असेल, तांत्रिक स्वरूपाचं असेल किंवा तज्ञांकरवी जर समजा अन्वेषण करणं गरजेचं असेल तर त्यासाठी सुद्धा कमिशन जे आहे ते अपॉइंट केलं जाईल. हे 1976 ला दुरुस्ती करून CPC मध्ये ऍड केलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर वर आपण म्हणजे साधारणतः या ठिकाणी 5 गोष्टींसाठी कमिशन अपॉइंट केलं जातं असं या ठिकाणी विचारात घेतलं. त्यानंतर सब क्लॉज एफ मध्ये पुन्हा कशासाठी कमिशन अपॉइंट करायचं ते पण सांगितलेलं या ठिकाणी बघायला मिळतं. बघा सब क्लॉज एफ मध्ये म्हटलं टू कंडक्ट सेल ऑफ प्रॉपर्टी विच इज सब्जेक्टेड टू स्टडी and natural decay and which is in the custody of the court pending the determination of the suit. आता सब क्लॉज एफ च्या माध्यमातून असं म्हटलं गेलं जी मालमत्ता लवकर किंवा स्वाभाविकपणे नाश पावणारी असून दाव्याचा निकाल लागेपर्यंत जी न्यायालयाच्या ताब्यात आहे त्या मालमत्तेचा विक्री व्यवहार करणं यासाठी सुद्धा कमिशन जे आहे ते अपॉइंट केलं जातं. म्हणजे अशी मालमत्ता की जिची लवकरात लवकर विक्री करणं गरजेचं आहे
किंवा ते डिके म्हणजे जर लवकरात लवकर विक्री नाही झाली तर ती नाश पावू शकते. मग अशी जर मालमत्ता ही न्यायालयाच्या ताब्यात असेल आणि निकाल लागेपर्यंत जर ती न्यायालयाच्या ताब्यात ठेवणं अपेक्षित आहे, पण असं असताना जर ती तेवढ्या वेळ जर न्यायालयाच्या ताब्यात ठेवली तर त्यामुळे त्या मालमत्तेलाच नुकसान पोहोचू शकतं. असं जर असेल तर अशा वेळेला तिची विक्री करण्यासाठी सुद्धा कमिशन जे आहे ते अपॉइंट केलं जाईल. सबक्लॉज जी बघा, टू परफॉर्म एनी मिनिस्ट्रियल ऍक्ट. आता मिनिस्ट्रियल ऍक्ट म्हणजे ज्याला उपसाधक काम असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे कोणतंही उपसाधक काम जे मॅनेज करण्याचे म्हणजे व्यवस्थापकीय स्वरूपाचं वगैरे जे काही काम असेल तर त्या कामासाठी अशा पद्धतीने हे कमिशन जे आहे ते नेमलं जाईल. म्हणजे सेक्शन 75 मध्ये स्ट्रिक्टली सांगितलं गेलं की ह्याच कारणासाठी आयोग जो आहे तो नेमला जाईल. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कारणांसाठी आयोग नेमला जाणार नाही. मग तुम्हाला साधारणतः या ठिकाणी 7 कारणं सांगितली. या 7 कारणांसाठीच कमिशन नेमण्याचा अधिकार जो आहे तो न्यायालयाला असेल. आता हा अधिकार या ठिकाणी विचारात घेतल्यानंतर पुढे सेक्शन 78 जे म्हणजे 76 जे आहे तर 76 बोलतं की कमिशन टू अनदर कोर्ट. मग 76च्या माध्यमातून सांगितलं गेलं की कमिशन टू अनदर कोर्ट. मग दुसऱ्या कोर्टाला कमिशन वगैरे नेमण्याचा अधिकार आहे का, किंवा दुसऱ्या कोर्टाला कमिशन नेमा असं सांगता येऊ शकतं का? तर 76च्या माध्यमातून म्हटलं गेलं. 76 मध्ये तुम्हाला 2 सबसेक्शन बघायला मिळतात. सबसेक्शन फर्स्ट बघा, ए कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑफ एनी पर्सन may be issued to any court not being a high court situate in a state other than the state in which the court of issue is situate and having jurisdiction in the place in which the person to be examined resides. आता 76च्या सबसेक्शन 1 मध्ये तुम्हाला या ठिकाणी जे म्हटलं की दुसऱ्या न्यायालयाच्या नावाने आयोगपत्र काढणं, कमिशन टू अनदर कोर्ट. मग आता या संदर्भात बोलत असताना त्या 76च्या सबसेक्शन 1 मध्ये म्हटलं म्हणजे कोणत्याही व्यक्तीची तपासणी जर ती करायची असेल आणि त्यासाठी जर आयोगपत्र काढायचं असेल, मग ते काढणारं न्यायालय हे ज्या राज्यामध्ये आहे त्या राज्या व्यतिरिक्त अन्य राज्यामध्ये असलेला आणि तपासणी करावयाची व्यक्ती ज्या ठिकाणी राहते तेथे ज्या न्यायालयाला अधिकार आहे अशा कोणत्याही न्यायालयाच्या नावे जे आहे ते आयोगपत्र काढता येईल, हे सबसेक्शन 1 मध्ये सांगितलं. म्हणजे याचा अर्थ काय झाला, समजा आपण उदाहरण घेऊ, समजा महाराष्ट्रातलं तुमचं संगमनेर न्यायालय आहे. या संगमनेर न्यायालयाने आयोगपत्र काढलं आणि समजा आंध्र प्रदेशमध्ये एखाद्या तालुक्याच्या गावामध्ये राहणारा एखादा व्यक्ती आहे, त्याची तपासणी करायची आहे. मग तुमचं संगमनेरचं न्यायालय त्या आंध्र प्रदेशमधल्या त्या तालुक्यामध्ये जो व्यक्ती राहतो त्याची तपासणी करायचं आहे. मग तो व्यक्ती ज्या न्यायालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये राहतो अशा न्यायालयाला या ठिकाणी इथून आयोगपत्र पाठवेल आणि त्याची तपासणी करायला जे आहे त्याचं सांगेल. ही तरतूद आपल्याला सेक्शन 76च्या सबसेक्शन 1 मध्ये बघायला मिळते. पण ते न्यायालय हायकोर्ट नसावं एवढं या ठिकाणी सांगितलं. मग हायकोर्ट नसावं म्हणजे कोणतं असावं, सबऑर्डिनेट टू हायकोर्ट असणं गरजेचं आहे. मग इकडचं जे काही तुमचा सबऑर्डिनेट कोर्ट आहे, इकडचं सबऑर्डिनेट कोर्ट, एका राज्यातलं सबऑर्डिनेट कोर्ट दुसऱ्या राज्यातल्या सबऑर्डिनेट कोर्टाला आयोगाच्या संदर्भात पत्र व्यवहार करू शकतं आणि त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये असणारा एखादा व्यक्ती त्याची तपासणी करावी या संदर्भात सूचना ज्या आहेत ते देऊ शकतं. आता सबसेक्शन 2 बघा काय म्हणतं की एव्हरी कोर्ट रिसिव्हिंग ए कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑफ एनी पर्सन अंडर सबसेक्शन 1 shall examine him or cause him to be examined pursuant thereto, and the commission, when it has been duly executed, shall be returned together with the evidence taken under it to the court from which it was issued, unless the order for issuing the commission has otherwise directed, in which case the commission shall be written in टर्म्स ऑफ सच ऑर्डर. आता सबसेक्शन 2 असं म्हणतो की ज्या न्यायालयाने कमिशन इश्यू केलं आणि ते दुसऱ्या न्यायालयाला पाठवलं की अशा ठराविक व्यक्ती जो तुझ्या कार्यक्षेत्रामध्ये राहतो त्या व्यक्तीची तपासणी करावी आणि आम्हाला रिपोर्ट सादर करावा. तर आता समजा आपण उदाहरण घेतलं होतं की संगमनेरच्या न्यायालयाने आंध्र प्रदेशातील एका तालुक्याच्या न्यायालयाला ते कमिशन पत्र वगैरे जे आहे ते पाठवलं. मग आंध्र प्रदेशमधील त्या कमिशन ज्या न्यायालयाला ते आयोगपत्र कमिशन पत्र जे पाठवलंय तर त्या न्यायालयाची ही जबाबदारी असेल की त्यांच्या अखत्यारीमध्ये त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये राहणारा जो काही व्यक्ती आहे त्याची तपासणी त्या ठिकाणी करून घ्यावी आणि जो काही अहवाल तयार होईल तो अहवाल संगमनेरच्या न्यायालयाला त्यांनी काय करायचा आहे तो पाठवायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीची तरतूद तुम्हाला ही सबसेक्शन 2च्या माध्यमातून सेक्शन 76च्या अनुषंगाने ती लक्षात घ्यायची आहे. तर सेक्शन 76 तुम्हाला या ठिकाणी जे म्हणत होतो की दुसऱ्या न्यायालयाला
च्या नावानं आयोगपत्र पाठवणं. मग ते पाठवलं जाऊ शकतं, ते सबसेक्शन 1 मध्ये सांगितलं. आणि मग ज्याला पाठवलं गेलं त्या न्यायालयाने काय कार्यवाही करायची, तर त्या संदर्भातली तरतूद 76च्या सबसेक्शन 2 मध्ये बघायला मिळते. आता यानंतर आपण सेक्शन 77 विचारात घेऊया. लेटर ऑफ रिक्वेस्ट. मग हे लेटर ऑफ रिक्वेस्ट ज्याला आपण विनंतीपत्र असं म्हणू शकतो. मग सेक्शन 77 असं म्हणतं की इन लिव्ह ऑफ इश्युइंग ए कमिशन द कोर्ट मे इश्यू ए लेटर ऑफ रिक्वेस्ट टू एक्झामाइन अ विटनेस रिसाइडिंग ऍट एनी प्लेस नॉट विद इन इंडिया. सेक्शन 77 असं म्हणतो की हे आयोगपत्र काढण्याच्या ऐवजी अशा न्यायालयाला भारतात राहत नसलेला असं कोणत्याही ठिकाणी त्या राहणाऱ्या साक्षीदाराची जर तपासणी करायची असेल तर त्यासाठी विनंतीपत्र काढता येईल. म्हणजे असा एखादा साक्षीदार आहे जो भारताच्या बाहेर राहतो आणि त्याची तपासणी करणं गरजेचं आहे, तर त्याची तपासणी करण्यासाठी आयोगपत्र काढण्याच्या ऐवजी काय करता येईल, विनंतीपत्र काढता येईल. विनंतीपत्र वेगळं आहे आणि आयोगपत्र वेगळं आहे. आयोगपत्रामध्ये आदेश असू शकतो आणि विनंतीपत्रामध्ये त्या ठिकाणी जे आहे ते दुसऱ्या अथॉरिटीला त्या ठिकाणी ही रिक्वेस्ट करणं जे अपेक्षित आहे. म्हणून जो साक्षीदार भारताच्या स्थळ सीमेमध्ये राहत नाहीये, भारताच्या बाहेर राहतोय, पण त्याची तपासणी करणं गरजेचं आहे, तर अशा वेळेला त्या न्यायालयाला ज्या न्यायालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये तो व्यक्ती राहतो साक्षीदार, त्याची तपासणी करणं गरजेचं आहे. तर त्या न्यायालयाला तशा पद्धतीचं विनंतीपत्र जे आहे ते करता येईल, हे सेक्शन 77 ने सांगितलं. आणि त्यानंतर सेक्शन 78 बघा, कमिशन इश्यूड बाय फॉरेन कोर्ट्स. आता परदेशी न्यायालयांनी काढलेले जे काही आयोगपत्र आहेत, हे कमिशन म्हणजे आयोगपत्र म्हणायचं यांना बरं का. आता कमिशन्स इश्यूड बाय द फॉरेन कोर्ट्स, म्हणजे जर समजा परदेशी न्यायालयाने आयोगपत्र जर काढलेले असतील तर त्याची कार्यवाही कशा पद्धतीची असते, किंवा त्या संदर्भात काय बोललं गेलं बघा. सब्जेक्ट टू सच कंडिशन्स अँड लिमिटेशन्स ॲज मे बी प्रिस्क्राइब्ड द प्रोव्हिजन्स ॲज टू द एक्झिक्युशन अँड रिटर्न ऑफ कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑफ विटनेसेस शाल अप्लाय टू कमिशन्स इश्यूड बाय ऑर ॲट द इन्स्टन्स ऑफ. या संदर्भात म्हणण्यात आलं की ज्या काही मर्यादा आणि अटी यांच्या अधीन राहून ज्या काही गोष्टी विहित करण्यात आलेल्या आहेत, मग त्या शर्तींच्या आणि मर्यादांच्या अधीन राहून साक्षीदारांची जर तपासणी करण्यासाठी म्हणजे काढलेल्या आयोगपत्राची जर ही अंमलबजावणी करणं आणि आयोगपत्र जे आहे ते प्रतिवेदनांसह परत करणं या संबंधीच्या ज्या काही तरतुदी आहेत, तर त्या तरतुदी खाली जे काही न्यायालय सांगितले गेले असतील त्यांनी काढलेल्या किंवा त्यांच्या सांगण्यावरून काढलेल्या आयोगपत्रांना सुद्धा लागू होतील. म्हणजे आता ह्या वरच्या पॅराग्राफमध्ये जे म्हटलं गेलं, ह्या सगळ्या गोष्टी खाली जे काही न्यायालयांचा उल्लेख केला गेलेला आहे त्या न्यायालयांनी काढलेल्या आयोगपत्रांना सुद्धा लागू होतील. म्हणजे आपण सेक्शन 75 मध्ये जे विचारात घेतलं होतं की शर्ती आणि मर्यादांच्या अधीन राहून कमिशन नेमण्याचा अधिकार कोणत्या कारणासाठी न्यायालयाला असेल, हे आपण सेक्शन 75 मध्ये विचारात घेतलं होतं. त्याच तरतुदी ह्या खाली सांगितलेल्या न्यायालयांना आयोगपत्र काढण्याच्या संदर्भात जे आहे ते लागू होतील. अशी कोणती न्यायालय आहेत की त्यांना सुद्धा ह्या तरतुदी लागू होतील, तर ते सांगताना म्हटलं बघा, सपोज ए मध्ये कोर्ट्स सिच्युएट इन एनी पार्ट ऑफ इंडिया टू विच द प्रोव्हिजन्स ऑफ दिस कोड डू नॉट एक्सटेंड. आता सपोज एच्या माध्यमातून म्हटलं, भारतातील ज्या कोणत्याही भागात या सिव्हिल प्रोसिजर कोडच्या तरतुदी लागू होत नाही अशा भागात असलेली जी काही न्यायालय आहे त्या न्यायालयांनी काढलेले आयोगपत्र यांना सुद्धा ह्या तरतुदी लागू होतील. बघा काय म्हटलंय, भारतात ज्या कोणत्याही भागात सिव्हिल प्रोसिजर कोड लागू होत नाही अशा भागात असणारी जी काही न्यायालय आहे त्या न्यायालयांनी काढलेली आयोगपत्र त्यांना सुद्धा ह्या तरतुदी लागू होतील. सब क्लॉज बी, कोर्ट्स एस्टॅब्लिश्ड ऑर कंटिन्यूड बाय द अथॉरिटी ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट आउटसाइड इंडिया. केंद्र शासनाच्या प्राधिकारान्वये भारताच्या बाहेर स्थापन झालेली किंवा जी ऑलरेडी अस्तित्वात होती ती चालू राहिलेली न्यायालय, या न्यायालयांनी जरी आयोगपत्र काढलं असेल तरी त्यांना सुद्धा ह्या तरतुदी आहेत त्या लागू होतील. आणि नंबर 3 सब क्लॉज सी मध्ये जे म्हटलं की कोर्ट्स ऑफ एनी स्टेट ऑर कंट्री आउटसाइड इंडिया, भारताबाहेरील कोणत्याही राज्याची किंवा देशाची न्यायालय. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सेक्शन 78 जो आहे, सेक्शन 78 मध्ये 3 न्यायालय सांगितली. ही तिन्ही न्यायालय म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोडच्या अंतर्गत, म्हणजे जी भारतामध्ये येत नाहीत, भारताच्या बाहेर असणारी किंवा भारतामध्ये आहेत पण त्यांना सिव्हिल प्रोसिजर कोड लागू होत नाही, म्हणजे अशा पद्धतीची असणारी जी काही न्यायालय आहेत त्यांनी जर आयोगपत्र काढलं तर त्या आयोगपत्राला आतापर्यंत सांगितलेल्या वरच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या लागू होतील.
अशा पद्धतीने ह्या 4 तरतुदी आपल्याला आयोगपत्रांच्या अनुषंगाने या ठिकाणी जे आहे ते लक्षात घ्यायच्या होत्या. आता ह्या तरतुदी बघितल्यानंतर जेव्हा कमिशनच्या संदर्भामध्ये डिटेल तरतुदी आपल्याला कुठे बघायला मिळतात, तर ऑर्डर 26 जी आहे, ही ऑर्डर 26 साक्षीदारांची तपासणी करण्यासाठीचे आयोगपत्र म्हणून ऑर्डर 26 जी आहे ती त्या ठिकाणी देण्यात आली आहे. आता या ऑर्डर 26 मध्ये बरेचसे रूल आहेत, पण त्यापैकी जेवढे शक्य होतील तेवढे आपण ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न आजच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. तर आता हे सेक्शन 75 ते 78 विचारात घेतल्यानंतर आपण ऑर्डर 26 जे आहे तिचं शीर्षक कमिशन्स म्हणजे आयोगपत्रे त्या स्वरूपाचे असलेले बघायला मिळते. आणि मग या ऑर्डर 26 मध्ये जे काही पार्ट्स आहेत तर त्याच्यामध्ये रूल 1 ते 8 पर्यंत एक्झामिनेशन ऑफ विटनेसेस या संदर्भात तरतुदी असलेल्या आपल्याला बघायला मिळतात. आणि मग पुढील तरतुदी कोणत्या गोष्टींच्या संदर्भात बोलतात त्यांची चर्चा आपण ओघाने या वेळेनुसार जे आहे ते पुढे करणारच आहोत. तर सुरुवातीला आपण लक्षात घेऊया ऑर्डर 26 त्याच्यामधले रूल 1 ते 8 हे एक्झामिनेशन ऑफ विटनेसेसच्या संदर्भामध्ये काय बोलतात. बघूया रूल पहिला की केसेस इन विच कोर्ट मे इश्यू कमिशन टू एक्झामाइन विटनेसेस. कोणत्या केसेसमध्ये साक्षीदारांची तपासणी करण्यासाठी न्यायालय कमिशन नेमू शकतं. त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं, एनी कोर्ट मे इन एनी सूट इश्यू ए कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑन इंटरोगेटरीज और अदरवाइज ऑफ एनी पर्सन resident within the local limits of its jurisdiction who is exempted under this code from attending the court or who is from sickness or infirmity unable to attend it. बघा आता काय म्हटलं गेलं रूल 1 मध्ये की एनी कोर्ट मे इन एनी सूट म्हणजे कोणत्याही दाव्यामध्ये कोणतंही न्यायालय हे कमिशन इश्यू करू शकतं. कशासाठी? फॉर द एक्झामिनेशन ऑन इंट्रोगेटरीज और अदरवाइज ऑफ एनी पर्सन रेसिडेंट विदिन द लोकल लिमिट्स ऑफ इट ज्युरिडिक्शन. त्या न्यायालयाच्या कार्यक्षेत्रामध्ये राहणारा एखादा साक्षीदार त्याचं इंट्रोगेशन प्रश्न उत्तर किंवा त्याच्याकडून काही माहिती ही जर कलेक्ट करायची असेल तर त्या अनुषंगाने अशा पद्धतीचं न्यायालय कमिशन जे आहे ते अपॉइंट करू शकतं. आणि कोण असा व्यक्ती कोण असेल? हु इज एक्झम्प्टेड अंडर धिस कोड फ्रॉम अटेंडिंग द कोर्ट. असा व्यक्ती जो न्यायालयामध्ये ह्या सिव्हिल प्रोसिजर कोडने तो वगळलेला आहे, न्यायालयात हजर होण्यापासून त्याला एक्झम्पशन दिलेलं आहे, त्याला वगळलं गेलेलं आहे. मग असा व्यक्ती किंवा हु इज फ्रॉम सिकनेस ऑर इन्फर्मिटी अनेबल टू अटेंड इट, किंवा असा व्यक्ती जो आजारपणामुळे किंवा त्या इन्फर्मिटीमुळे तो न्यायालयामध्ये हजर होऊ शकत नाही, अशा व्यक्तीची साक्ष घेण्यासाठी न्यायालय कमिशन अपॉइंट करू शकतं. मग कोणतं न्यायालय? कोणतं पण न्यायालय म्हटलं गेलं. आता त्या ठिकाणी पुन्हा प्रोव्हिजो दिला. मग प्रोव्हाइडेड दॅट ए कमिशन फॉर एक्झामिनेशन ऑन इंटरोगेटरीज शाल नॉट बी इश्यूड अनलेस द कोर्ट फॉर रिझन्स टू बी रेकॉर्डेड थिंग्स इट नेसेसरी सो टू डू. तर अशा पद्धतीचं हे इंट्रोगेशन करण्यासाठी कमिशन जर न्यायालयाला नेमायचं असेल तर हे कमिशन नेमण्याच्या अगोदर न्यायालयाला त्या संदर्भात खात्री पटणं गरजेचं आहे की खरोखर अशा पद्धतीची परिस्थिती आहे की त्या व्यक्तीला जे आहे त्याची तपासणी करणं किंवा त्याची साक्ष घेणं गरजेचं आहे. पण तो व्यक्ती न्यायालयामध्ये येऊ शकत नाही, मग त्याला या सिव्हिल प्रोसिजर कोडने वगळलं असेल किंवा त्या आजारपणामुळे किंवा त्या इन्फर्मिटीमुळे तो न्यायालयात येणं जर शक्य नसेल, अशी न्यायालयाची खात्री पटणं गरजेचं आहे. जर न्यायालयाची खात्री पटली तरच न्यायालय त्याला त्या ठिकाणी त्याची साक्ष घेण्याच्या संदर्भामध्ये हे कमिशन किंवा आयोग नेमू शकतं. रूल 2 बघा, ऑर्डर फॉर कमिशन. मग कमिशन नेमण्यासंदर्भातला जो काही आदेश आहे तर तो रूल 2 मध्ये सांगितला, आयोगपत्रासाठीचा आदेश. आणि मग त्याच्या अनुषंगाने म्हटलं, an order for the issue of a commission for the examination of a witness may be made by the court either of its own motion or on the application supported by affidavit or otherwise of any party to the suit or of the witness to be examined. आता रूल 2 च्या माध्यमातून म्हटलं गेलं की साक्षीदाराची तपासणी करण्यासाठी हा आयोगपत्र काढण्याचा जो काही आदेश आहे तर तो न्यायालयास स्वतःहून करता येईल किंवा दाव्यातील कोणताही पक्षकार जो आहे किंवा ज्याची तपासणी व्हावायची आहे असा साक्षीदार, म्हणजे हे पण लोक अर्ज करू शकतात ना. दाव्यामध्ये 2 पार्टी असतात, प्लेंटिफ आणि डिफेंडंट. मग त्यापैकी कोणतीही पार्टी अर्ज करू शकते किंवा ज्याची तपासणी करायची आहे असा साक्षीदार, तो साक्षीदार सुद्धा स्वतः अर्ज करू शकतो. आणि त्याबरोबर अर्जाबरोबर त्यांनी शपथपत्र सुद्धा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचे न्यायालयाला हे अर्ज प्राप्त झाल्यानंतर न्यायालय कमिशन अपॉइंट करू शकतं. रूल 2 असं म्हणतो
हा कमिशन अपॉइंट करण्याचा आदेश न्यायालय एक तर स्वतःहून काढेल, दोन्ही पार्ट्यापैकी कोणी जर अर्ज केला असेल तर त्या अर्जावर काढू शकतं, किंवा साक्षीदार ज्याची तपासणी होणार आहे त्याने जरी त्या पद्धतीचा अर्ज केला तर त्याच्या अर्जावर सुद्धा हा अशा पद्धतीचा आदेश जो आहे तो काढला जाऊ शकतो. रूल 3, व्हेअर विटनेसेस रिसाइड्स विदिन कोर्ट ज्युरिडिक्शन. आता रूल 3 असं म्हणतो, साक्षीदार न्यायालयाच्या कार्यकक्षेत म्हणजे अधिकारितेत क्षेत्रात जर राहत असेल त्यावेळी काय प्रक्रिया असेल. ए कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑफ ए पर्सन हू रिसाइड्स within the local limits of the jurisdiction of the court issuing the same may be issued to any person whom the court thinks fit to execute it. आता रूल 3 असं म्हणतो की आयोगपत्र काढणाऱ्या त्या न्यायालयाच्या अधिकार स्थानिक मर्यादांमध्ये जर राहणाऱ्या व्यक्तीची तपासणी ही करायची असेल आणि मग ते आयोगपत्र न्यायालयाच्या मते त्याची जर अंमलबजावणी करायची आहे तर ती अंमलबजावणी करण्यास न्यायालयाला जी व्यक्ती योग्य वाटते अशा व्यक्तीला अशा पद्धतीचा आदेश जो आहे आयोगपत्र हे दिलं जाऊ शकतं. म्हणजे न्यायालयाला जर वाटलं की हा व्यक्ती योग्य आहे या व्यक्तीची या ठिकाणी तपासणी करण्यासाठी तर अशा व्यक्तीला हा आदेश न्यायालय देईल. ते रूल 3 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. त्यानंतर रूल 4 बघा, पर्सन्स फॉर हुज एक्झामिनेशन कमिशन मे इश्यू. मग कोणत्या व्यक्तीच्या तपासणीसाठी हे आयोगपत्र काढता येईल ते रूल 4 मध्ये सांगितलं. त्यामधला सब रूल 1 बघा, एनी कोर्ट मे इन एनी सूट इश्यू ए कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑन इंटरोगेटरीज ऑर अदरवाईज ऑफ. म्हणजे कोणत्याही न्यायालयाला कोणत्याही दाव्यामध्ये अशा पद्धतीने हे कमिशन नेमण्याचा जो काही अधिकार आहे तर त्या अनुषंगाने म्हटलं गेलं त्यात सब क्लॉज ए, एनी पर्सन रेसिडेंट बियॉन्ड द लोकल लिमिट्स ऑफ इट ज्युरिडिक्शन. एनी पर्सन रेसिडेंट बियॉन्ड द लोकल लिमिट्स ऑफ इट ज्युरिडिक्शन. त्या न्यायालयाच्या स्थळ मर्यादेच्या बाहेर जर एखादा व्यक्ती हा त्या ठिकाणी राहत असेल, त्या स्थानिक सीमांच्या पलीकडे राहणारी जी काही व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीच्या संदर्भात कमिशन जे आहे ते अपॉइंट केलं जाऊ शकतं. सब क्लॉज बी, एनी पर्सन हु इज अबाउट टू लिव्ह सच लिमिट्स बिफोर द डेट ऑन विच ही इज रिक्वायर्ड टू बी एक्झामाइन्ड इन अ कोर्ट. मग जी व्यक्ती न्यायालयामध्ये ज्या दिवशी तपासणीसाठी तिला बोलवलं असेल त्या तारखेपूर्वी त्या न्यायालयाच्या स्थानिक सीमा ओलांडून जाण्याची जर शक्यता असेल तर अशा कोणत्याही व्यक्तीच्या संदर्भात साक्ष घेण्याच्या अनुषंगाने कमिशन जे आहे ते अपॉइंट केलं जाईल. त्यानंतर सब क्लॉज सी, एनी पर्सन इन द सर्व्हिस ऑफ द गव्हर्नमेंट who cannot in the opinion of the court attend without detriment to the public service. सब क्लॉज सी च्या माध्यमातून म्हटलं, शासकीय सेवेतील एखादी व्यक्ती मग ती जर समजा हजर राहिली तर लोकसेवेची हानी जी आहे ती झाल्या वाचून राहणार नाही असं जर न्यायालयाचं मत बनलं तर अशा व्यक्तीची साक्ष घेण्यासाठी सुद्धा हे जे आहे ते कमिशन अपॉइंट केलं जाईल. आता ह्या 3 व्यक्ती तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या ज्या आहेत त्या बघायला मिळतात. मग या संदर्भात पुन्हा प्रोव्हिजो दिला आणि मग प्रोव्हिजो असं म्हणतो, प्रोव्हाइडेड दॅट where under rule 19 of order 16 a person cannot be ordered to attend a court in person, commission shall be issued for his examination if his evidence is considered necessary in the interest of justice. आता ऑर्डर 16 त्याच्यातला रूल 19 खाली एखाद्या व्यक्तीने न्यायालयात हजर न होता त्याची तिथे जाऊन साक्ष घेणं जर गरजेचं आहे पुराव्याच्या अनुषंगाने, जर न्यायालयाला तसं अत्यावश्यक वाटत असेल तर त्या व्यक्तीच्या संदर्भात सुद्धा त्याचं एक्झामिनेशन करण्यासाठी हे कमिशन जे आहे ते अपॉइंट केलं जाईल. हे प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं गेलं. त्यानंतर पुन्हा आणखी एक प्रोव्हिजो दिला, प्रोव्हाइडेड फर्दर दॅट ए कमिशन फॉर एक्झामिनेशन ऑफ सच पर्सन ऑन इंटरोगेटरीज शाल नॉट बी इश्यूड अनलेस द कोर्ट फॉर रिझन्स टू बी रेकॉर्डेड थिंक्स इट नेसेसरी टू डू सो. जोपर्यंत न्यायालयाला खात्री पटत नाही की असा व्यक्ती याची साक्ष हे घेणं गरजेचं आहे आणि ते अत्यंत आवश्यक आहे, जोपर्यंत अशी न्यायालयाची खात्री बनत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीची तपासणी करण्यासाठी अशा पद्धतीचं कमिशन नेमण्याचा आदेश न्यायालय देणार नाही, हे प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं. तर आपण या ठिकाणी रूल 4 त्याच्यामधला सबरूल 1 आणि त्या सबरूलच्या अनुषंगाने पुन्हा सबक्लॉजेस विचारात घेतले. पण आता रूल 4 मधला सबरूल 2 आणखी आपल्याला बघायचा आहे. सच कमिशन मे बी इश्यूड टू एनी कोर्ट नॉट बिईंग ए हाय कोर्ट विदिन द लोकल लिमिट्स ऑफ हुज ज्युरिडिक्शन सच पर्सन रिसाइड्स or to any pleader or other person whom the court issuing the commission may appoint. आता सबरूल 2 तुम्हाला या संदर्भामध्ये काय बोलतो, मग अशी व्यक्ती ज्या न्यायालयाच्या अधिकारितेच्या स्थानिक सीमांमध्ये राहत असेल असं जे काही न्यायालय असेल पण ते उच्च न्यायालय नसेल, मग ते कोणतंही न्यायालय
अथवा आयोगपत्र पाठवणारे न्यायालय ज्यास नेमेल असा कोणताही प्लीडर किंवा असं कोणतीही व्यक्ती यांना आयोगपत्र जे आहे ते देता येईल. म्हणजे हायकोर्ट वगळून दुसऱ्या कोणत्याही न्यायालयाला, प्लीडरला किंवा दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला हे आयोगपत्र देण्याचा अधिकार हा न्यायालयाला असेल. हे रूल 4च्या सब रूल 2 मध्ये सांगितलेलं आपल्याला विचारात घ्यायचंय. त्यानंतर सब रूल 3 बघा. द कोर्ट ऑन इश्युइंग एनी कमिशन अंडर दिस रूल शाल डायरेक्ट वेदर द कमिशन शाल बी रिटर्न टू इटसेल्फ ऑर टू एनी सबऑर्डिनेट कोर्ट. आता सब रूल 3 असं म्हणतो, म्हणजे ह्या नियमाखाली म्हणजे नियम 4 खाली आयोगपत्र काढल्यानंतर हे आयोगपत्र प्रतिवेदनांसह त्या न्यायालयाकडे परत पाठवण्यात यावं किंवा एखाद्या दुय्यम न्यायालयाकडे त्या संबंधी त्या न्यायालयाने पाठवावे अशा पद्धतीचा निर्देश सुद्धा या न्यायालयाला देता येईल. म्हणजे कमिशन नेमणारं जे काही न्यायालय आहे त्याच न्यायालयाकडे त्याचे रिपोर्ट प्रतिनिवेदनांसह सादर करावा किंवा त्याला दुय्यम असणारं एखादं जे काही न्यायालय आहे त्याच्याकडे तो प्रतिनिवेदनांसह अहवाल सादर करावा अशा पद्धतीचा आदेश हे कमिशन नेमणारा न्यायालय जे आहे ते देऊ शकतं. ही तरतूद रूल 4च्या माध्यमातून आपल्याला लक्षात घ्यायची आहे. याच्यानंतर रूल 4A हा बघायला मिळतो आणि मग रूल 4A त्या ठिकाणी या संदर्भात बोलतो, कमिशन फॉर एक्झामिनेशन ऑफ एनी पर्सन रेसिडेंट विदिन द लोकल लिमिट्स ऑफ द ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट. आता रूल 4A माध्यमातून म्हटलं गेलं की न्यायालयाच्या अधिकारितेच्या स्थानिक मर्यादांमध्ये राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या तपासणी करण्यासाठी आयोगपत्र. मग आता असा कोणता व्यक्ती आहे की त्याच्यासाठी हे कमिशन आयोगपत्र नेमू शकतं? तर 4A हा दुरुस्तीच्या माध्यमातून आणलेला नियम बघायला मिळतो. 1999 ला दुरुस्ती केली गेली आणि त्याच्या माध्यमातून हा इन्सर्ट केला. मग त्या 4A माध्यमातून म्हटलं, नॉटविथस्टँडिंग एनिथिंग कंटेंट इन दीज रूल्स एनी कोर्ट मे in the interest of justice or for the expeditious disposal of the case or for any other reason issue commission in any suit for the examination on interrogatories or otherwise of any person resident within the local limits of its jurisdiction and the evidence so recorded shall be read in evidence. 4A माध्यमातून म्हटलं म्हणजे ह्या नियमामध्ये काही जरी सांगितलेलं असलं तरी म्हणजे कोणत्याही न्यायालयाला न्यायाच्या हिताच्या दृष्टीनं किंवा ते प्रकरण जलद गतीने निकालात काढावं या कारणासाठी किंवा याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही कारणासाठी कोणत्याही दाव्यामध्ये त्याच्या स्थानिक स्थळ सीमांमध्ये किंवा मर्यादांमध्ये राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची त्या ठिकाणी इंट्रोगेटरीजवर म्हणजे प्रतिप्रश्नावर किंवा परिप्रश्नावरती किंवा अन्य प्रकारे तपासणी करण्यासाठी जे आहे ते कमिशन इश्यू करता येईल. म्हणजे आयोगपत्र जे आहे ते काढता येईल आणि अशा प्रकारे जे काही आयोगपत्र नेमल्यानंतर जे काही रेकॉर्ड म्हणजे अभिलेख पुरावा जो तयार होईल तर असा अभिलेख जो आहे तो पुराव्या दाखल विचारात घेता येईल किंवा तो पुराव्या दाखल वाचता येईल अशा पद्धतीची तरतूद ही रूल 4A माध्यमातून इन्सर्ट केलेली जी आहे ती बघायला मिळते. याच्यानंतर रूल 5 आपण विचारात घेऊया. रूल 5 मध्ये म्हटलं, कमिशन ऑर रिक्वेस्ट टू एक्झामाइन विटनेसेस नॉट विद इन इंडिया. आता रूल 5 काय म्हणतो, कमिशन ऑर रिक्वेस्ट. कारण आपण सेक्शन 77 मध्ये बघितलं होतं की कमिशनच्या ऐवजी विनंती पत्र आणि मग त्या संदर्भातली तरतूद ही रूल 5 मध्ये बघायला मिळते की कमिशन ऑर रिक्वेस्ट टू एक्झामाइन विटनेसेस नॉट विद इन इंडिया. भारतामध्ये नसलेल्या साक्षीदाराची तपासणी करण्यासाठी आयोगपत्र किंवा विनंती पत्र हे रूल 5 माध्यमातून बघायला मिळतं. मग काय म्हटलं त्या संदर्भात, व्हेअर एनी कोर्ट टू विच ऍप्लिकेशन इज मेड फॉर द इश्यू ऑफ कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑफ अ पर्सन रिसाइडिंग ऍट एनी प्लेस नॉट विद इन इंडिया is satisfied that the evidence of such person is necessary, the court may issue such commission or a letter of request. भारतामध्ये नसलेल्या कोणत्याही ठिकाणी राहणाऱ्या व्यक्तीच्या तपासणीचे आयोगपत्र काढण्यासाठी ज्या न्यायालयाकडे अर्ज करण्यात आला असेल त्या न्यायालयाची अशा व्यक्तीचा पुरावा घेणं आवश्यक आहे अशी खात्री पटल्यास न्यायालयास असे आयोगपत्र किंवा विनंती पत्र जे आहे ते पाठविता येईल. अशा पद्धतीची तरतूद ही रूल 5 मध्ये सांगितली गेली की असा साक्षीदार जो भारतामध्ये राहत नाही तर भारताच्या स्थळ सीमेच्या बाहेर राहतो. मग भारताच्या स्थळ सीमेच्या बाहेर राहत असताना ज्या कोणत्या न्यायालयाच्या तो कार्यक्षेत्रामध्ये राहत असेल अशा न्यायालयाला आयोगपत्र किंवा विनंती पत्र भारतातील न्यायालय पाठवू शकतं
आणि मग त्या न्यायालयाची जर खात्री झाली की त्या व्यक्तीची साक्ष त्या ठिकाणी घेणं खरोखर गरजेचं आहे, तर भारतातील न्यायालय त्या आउट ऑफ इंडिया जे काही न्यायालय सक्षम न्यायालय असेल तर त्याला तशा पद्धतीचं आयोगपत्र किंवा विनंतीपत्र जे आहे ते पाठवू शकतं त्या साक्षीदाराची तपासणी करण्यासाठी. रूल 6 बघा, कोर्ट टू एक्झामाइन विटनेसेस पर्सुएंट टू कमिशन. न्यायालयाने आयोगपत्रानुसार साक्षीदारांची तपासणी करणं. कोर्ट टू एक्झामाइन विटनेस पर्सुएंट टू कमिशन म्हणजे ज्या आयोगपत्र दिलं त्याच्यानुसार वगैरे त्या न्यायालयाची आता ती जबाबदारी असेल. ज्या न्यायालयाला आयोगपत्र दिलं त्या न्यायालयाची जबाबदारी असेल की त्या साक्षीदाराची तपासणी करणं. बघा, एव्हरी कोर्ट रिसिव्हिंग ए कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑफ एनी पर्सन शाल एक्झामाइन हिम और कॉज हिम टू बी एक्झामाइंड पर्सुएंट देअर टू. या रूल 6 ने म्हटलं की ज्या न्यायालयाकडे म्हणजे कोणत्याही व्यक्तीच्या तपासणीचे आयोगपत्र येईल त्या न्यायालयाने त्याच्यानुसार त्या व्यक्तीची तपासणी केली पाहिजे किंवा ती करून घेतली पाहिजे. म्हणजे ज्या न्यायालयाला अशा पद्धतीचं आयोगपत्र दिलं गेलं तर त्या न्यायालयाची ती जबाबदारी असेल की त्याच्या स्थळ सीमेमध्ये असणारा जो काही व्यक्ती आहे त्याची तपासणी जी आहे ती करावी किंवा ती करून घेतली पाहिजे. हे रूल 6च्या माध्यमातून सांगितलं. त्यानंतर रूल 7 बघा, रिटर्न ऑफ कमिशन विथ डिपोजिशन्स ऑफ विटनेसेस. आता रिटर्न ऑफ हॅलो, आवाज येतोय का माझा? आवाज येत असेल तर फक्त चॅट बॉक्स मध्ये टाका. तर आता आपण रिटर्न ऑफ कमिशन या संदर्भामध्ये रूल 7 जो आहे तो विचारात घेत होतो आणि रूल 7 असं म्हणत होता की रिटर्न ऑफ कमिशन विथ डिपोजिशन्स ऑफ विटनेसेस म्हणजे साक्षीदारांच्या जबानांसह आयोगपत्र जे आहे ते परत पाठवणं. म्हणजे ज्या न्यायालयाकडे आयोगपत्र पाठवलं होतं त्यांनी साक्षीदारांची तपासणी करायची आणि तपासणी झाल्यानंतर म्हणजे त्यांच्या ज्या काही जबान्या घेतल्या त्या जबान्या घेतल्यानंतर जो काही अहवाल तयार होईल तो अहवाल हा जो आहे ज्या न्यायालयाने ते आयोगपत्र पाठवलं होतं त्या न्यायालयाकडे ते परत पाठवणं हे रूल 7 मध्ये सांगितलं. व्हेअर ए कमिशन हॅज बीन ड्युली एक्झिक्युटेड इट शाल बी रिटर्न टुगेदर विथ द एव्हिडन्स टेकन अंडर इट to the court from which it was issued unless the order for issuing the commission has otherwise directed in which the case the commission shall be written in terms of such order and the commission and the return thereto and the evidence taken under it shall subject to the provisions of rule 8 from part of the record of the suit. आता ह्या रूल 7च्या माध्यमातून सांगितलं गेलं की ज्या न्यायालयाने आयोगपत्र पाठवलेलं आहे आणि मग हे आयोगपत्र पाठवलं एका न्यायालयाने आणि ते रिसिव्ह झालं दुसऱ्या न्यायालयाला. मग या दुसऱ्या न्यायालयाची ती जबाबदारी आहे की त्या आयोगपत्राच्या अनुषंगाने त्याच्या स्थळ सीमेमध्ये राहणाऱ्या व्यक्तीची तपासणी करणं आणि त्याचा रिपोर्ट काय करणं, याला सादर करणं. कोणाला? ज्या न्यायालयाने आयोगपत्र पाठवलं त्याला सादर करणं. मग त्या साक्षीदारांच्या जबान्या घेतल्यानंतर त्या संदर्भात जो काही साक्षी पुरावा तयार होईल तर तो सगळा साक्षी पुरावा त्या जबान्या हा सगळा जो काही अभिलेख आहे हा रेकॉर्ड जो आहे तर हा ज्या न्यायालयाने आयोगपत्र इश्यू केलं होतं त्या न्यायालयाला जो आहे तो परत पाठवणं हे रूल 7च्या माध्यमातून सांगितलेलं बघायला मिळतं. आणि रूल 7 मध्ये सांगितलं गेलं होतं की अशा पद्धतीने पाठवत असताना सब्जेक्ट टू रूल 8. मग रूल 8 मध्ये काय सांगितलं ते आता आपण पुढे विचारात घेऊया. रूल 8 व्हेन डिपोजिशन्स मे बी रीड इन एव्हिडन्स. रूल 8 असं म्हणतो की पुराव्यामध्ये ह्या जबान्या केव्हा वाचता येतील किंवा त्या केव्हा विचारात घेता येतील ॲज अ पुरावा म्हणून. तर त्या संदर्भात बोलताना रूल 8 असं म्हणतो, एव्हिडन्स टेकन अंडर ए कमिशन शाल नॉट बी रीड ॲज एव्हिडन्स इन द सूट विदाउट द कन्सेंट ऑफ द पार्टी अगेन्स्ट whom द सेम इज ऑफर्ड.
आता काय म्हटलं या ठिकाणी की इव्हिडन्स टेकन अंडर कमिशन शाल नॉट बी रीड ॲज एव्हिडन्स, म्हणजे ज्या न्यायालयाने त्या तपासण्या किंवा जबान्या केल्यात तर त्या पुरावा म्हणून तोपर्यंत वाचल्या जाणार नाही इन द सूट विदाउट द कन्सेंट ऑफ द पार्टी अगेन्स्ट हुम द सेम इज ऑफर्ड. ज्या पार्टीच्या विरोधामध्ये त्या जबान्या वापरल्या जाणार आहेत तर त्या पार्टीच्या संमतीशिवाय या जबान्या ज्या आहेत त्या पुरावा म्हणून वापरता येणार नाहीत. असं जरी त्या ठिकाणी म्हटलं गेलं तर पुढे चालून आणखी शब्द वापरला अनलेस, आणि मग अनलेस नंतर पुन्हा 2 सब क्लॉजेस दिले. त्यातलं सब क्लॉज ए बघा काय म्हणतो, द पर्सन गिव्ह द एव्हिडन्स इज बियॉन्ड द ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट. द पर्सन गिव्ह द एव्हिडन्स इज बियॉन्ड द ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट or dead or unable from sickness or infirmity to attend to be personally examined or exempted from personal appearance in the court, or is a person in the service of the government who cannot in the opinion of the court attend without detriment to the public service or. तर या ठिकाणी सबक्लॉज एच्या माध्यमातून म्हटलं म्हणजे ज्या व्यक्तीने आयोगपत्र अन्वये जर समजा पुरावा दिला असेल ती व्यक्ती म्हणजे ही न्यायालयाच्या अधिकारितेच्या बाहेर आहे, किंवा त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, किंवा ती व्यक्ती स्वतः जातीने तपासणी करता हजर राहण्यास आजारपण असेल, किंवा त्याची इन्फर्मिटी म्हणजे दुर्बलता असेल, या कारणामुळे असमर्थ असेल, किंवा त्या व्यक्तीला न्यायालयात जातीने उपस्थित राहण्यापासून ही सिव्हिल प्रोसिजर कोडनुसार सूट मिळालेली असेल, किंवा ती व्यक्ती जी आहे ती शासकीय नोकरीत असेल तर ती हजर राहिली तर त्या ठिकाणी ही पब्लिक सर्व्हिस म्हणजे हानी पोहोचू शकते असं जर न्यायालयाचं मत झालं असेल तर. किंवा सब क्लॉज बी, द कोर्ट इन इट्स डिस्क्रेशन dispenses with the proof of any of the circumstances mentioned in clause A and authorizes the evidence of any person being read as evidence in the suit, notwithstanding proof that the cause for taking such evidence by commission has ceased at the time of reading the same. आता सब क्लॉज बी च्या माध्यमातून म्हटलं गेलं की सब क्लॉज ए मध्ये जे काही गोष्टी मांडल्या गेल्या त्या अनुषंगाने म्हणजे कोणत्याही परिस्थिती विषयाच्या तर त्या पुराव्या वाचून किंवा ती सिद्ध करण्या वाचून न्यायालयाने स्वतःच्या सतसत विवेकबुद्धीनुसार जे आहे ते काम करून घेणं गरजेचं आहे. आणि एखाद्या व्यक्तीचा पुरावा म्हणजे दाव्यातील पुरावा म्हणून वाचणं जे आहे ते मान्य केलं पाहिजे किंवा त्याला अधिकृत केलं पाहिजे. मग त्याचे वाचन करतेवेळी म्हणजे असा पुरावा हा आयोगपत्राद्वारे घेण्यामागील कारण हे संपुष्टात जरी आलं असलं किंवा तशा पद्धतीचा पुरावा असला तरी हरकत नाही. आणि जर असं घडलं नसेल तर आयोगपत्रान्वये घेतलेला जो काही पुरावा आहे तो ज्या व्यक्तीच्या विरुद्ध देण्यात आला असेल त्या व्यक्तीच्या संमतीकरीच जे आहे दाव्यामध्ये पुरावा म्हणून वाचता येणार नाही. म्हणजे सुरुवातीला जे म्हटलं होतं ना तुम्हाला की एव्हिडन्स टेकन अंडर ए कमिशन शाल नॉट बी रेड ॲज एव्हिडन्स इन द सूट विदाउट द कन्सेंट ऑफ द पार्टी अगेन्स्ट हुम द सेम इज ऑफर्ड. मग आता खाली तुम्हाला सबक्लॉज 2 मध्ये ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या त्या गोष्टी विचारात घेऊन अशा व्यक्तींचा पुरावा हा जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जाऊ शकतो. पण जेव्हा हा पुरावा ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये वापरायचा आहे त्याची संमती घेणं गरजेचं आहे आणि मगच तो त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जो आहे तो वापरता येईल. अशा पद्धतीची तरतूद तुम्हाला रूल 8 मध्ये जे आहे ती बघायला मिळते. आता रूल 8 पर्यंत आपण 1 ते 8 पर्यंत या ठिकाणी ह्या गोष्टी विचारात घेतल्या. त्यानंतर रूल 9 आणि 10 जे आहे तर ते टू मेक लोकल इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे स्थानिक अन्वेषण करण्याच्या करिता असणाऱ्या तरतुदी म्हणून या विचारात घ्यायच्यात. मग रूल 9 मध्ये म्हटलं गेलं कमिशन्स टू मेक लोकल इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे स्थानिक अन्वेषण करण्याकरता आयोगपत्र काढणं ते रूल 9 च्या माध्यमातून सांगितलं. इन एनी सूट इन विच द कोर्ट डीम्स ए लोकल इन्व्हेस्टिगेशन टू बी रिक्विजिट or proper for the purpose of elucidating any matter in dispute or of ascertaining the market value of any property or the amount of any means profits or damages or annual net profits, the court may issue a commission to such person as it thinks fit, directing him to make such investigation and to report thereon to the court. रूल 9 च्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी बोलत असताना म्हटलं की ज्या दाव्यामध्ये एखाद्या वादग्रस्त बाबीवर आणखी प्रकाश टाकणं गरजेचं आहे असं जर न्यायालयाचं मत बनलं तर त्यासाठी किंवा कोणत्याही मालमत्तेचं जे काही बाजारभाव आहे तो ठरवणं असेल किंवा कोणतंही मीन्स प्रॉफिट ज्याला म्हटलं गेलं म्हणजे त्याला आपण दरम्यानचे नफे असं म्हणतो त्याच्यासाठी असेल किंवा जे काही नुकसान असेल किंवा वार्षिक निव्वळ नफा असेल
यांची रक्कम निश्चितपणे आजमावण्याकरता स्थानिक अन्वेषण हे आवश्यक आहे किंवा उचित आहे असं जर न्यायालयाला वाटलं, तर त्या दाव्यामध्ये न्यायालय त्यास योग्य वाटेल अशा व्यक्तीला अशा पद्धतीची तपासणी करण्याचा आणि त्यावरील जे काही इतिवृत्त होईल ते इतिवृत्त न्यायालयास कळवण्याचा आदेश देणारं आयोगपत्र जे आहे ते काढेल, अशी तरतूद ही तुम्हाला रूल 9च्या माध्यमातून जे आहे ते बघायला मिळते. तर ह्या रूल 9 नंतर तुम्हाला एक प्रोव्हिजन दिला आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं, प्रोव्हाइडेड दॅट where the state government has made rules as to the persons to whom such commission shall be issued, the court shall be bound by such rules. प्रोव्हिजनच्या माध्यमातून म्हटलं, अशी जी काही आयोगपत्र आहे म्हणजे कोणत्याही व्यक्तींना पाठवण्यात यावीत यासंबंधी राज्य शासनाने जे काही नियम केलेले असतील, तर न्यायालय अशा नियमांना जे आहे ते बांधलेलं असेल. हे या प्रोव्हिजनच्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचे. आता याच्यानंतर रूल 10 आहे आणि रूल 10 ने त्या ठिकाणी प्रोसिजर सांगितली, की प्रोसिजर ऑफ कमिशनर म्हणजे मग आयुक्ताची पद्धत काय असेल. तर ती आयुक्ताची पद्धत ही रूल 10च्या माध्यमातून आपल्याला विचारात घ्यायची आहे. आणि मग त्या संदर्भात बोलताना म्हटलं, त्याच्यामध्ये सब रूल 1 बघा, द कमिशनर आफ्टर सच लोकल इन्स्पेक्शन ॲज ही डीम्स नेसेसरी अँड आफ्टर रिड्युसिंग टू रायटिंग द एव्हिडन्स टेकन बाय हिम टू द कोर्ट. सब रूल 1च्या माध्यमातून म्हटलं, स्वतःला आवश्यक वाटेल असे स्थानिक अन्वेषण केल्यानंतर आणि आपण घेतलेला पुरावा हा लिहून काढल्यानंतर, रिड्युसिंग इन रायटिंग म्हणजे लिहून काढल्यानंतर आयुक्ताने त्याच्या सहीच्या लेखी इतिवृत्तासह असा पुरावा हा न्यायालयाकडे पाठवला पाहिजे. कोण पाठवेल? जो कमिशन अपॉइंट केलं ना, आणि तो त्या न्यायालयाच्या स्थानिक स्थळ ते अन्वेषण करेल, तपासणी करेल. आणि मग ती तपासणी केल्यानंतर त्या तपासणीचा जो काही अहवाल असेल त्याच्यावरती त्याने सही करायची आणि तो अहवाल न्यायालयाकडे पाठवायचा. अशी तरतूद रूल 10च्या सब रूल 1 मध्ये बघायला मिळते. सब रूल 2 बघा आता, रिपोर्ट अँड डिपोजिशन्स टू बी एव्हिडन्स इन सूट. The report of the commissioner and the evidence taken by him, but not the evidence without the report, shall be evidence in suit and shall form part of the record, but the court or with the permission of the court, any of the parties to the suit may examine the commissioner personally in open court touching any of the matters referred to him or mentioned in his report or as to his report or as to the manner in which he has made द इन्व्हेस्टिगेशन. आता तुम्हाला 10चा सबरूल 2 असं म्हणतो, की जे काही प्रतिवृत्त आहे किंवा ज्या काही जबान्या ह्या दाव्यामध्ये पुरावा म्हणून विचारात जर घ्यायच्या असतील, तर त्यावेळेला खुद्द आयुक्ताची जातीने तपासणी केली जाऊ शकते. मग आता हे आयुक्ताचं जे काही समजा इतिवृत्त आहे म्हणजे त्याला नेमलं गेलं, त्याने त्या ठिकाणी साक्षीदाराची तपासणी केली आणि रिपोर्ट सादर केला. बघ, त्याचं जे काही इतिवृत्त आहे म्हणजे त्याचं प्रतिवृत्त म्हटलं जातं त्याला. प्रतिव्रत, पतिव्रत नाही, प्रतिव्रत. आयुक्ताचं प्रतिव्रत व त्याने घेतलेला जो काही पुरावा आहे, मात्र तो वृत्ताविना जर असेल म्हणजे असलेला पुरावा म्हणून तो विचारात घेतला जाणार नाही. तर हा दाव्यातील पुरावा असेल आणि तो अभिलेखाचा भाग जो आहे तो होऊ शकतो. परंतु न्यायालयास किंवा न्यायालयाच्या परवानगीने दाव्यातील कोणत्याही पक्षकाराला त्या आयुक्ताकडे निर्देशित केलेल्यांपैकी किंवा त्याच्या प्रतिवृत्तात ज्या ज्या गोष्टी मेन्शन केल्या गेल्या असतील अशा कोणत्याही बाबीच्या संबंधात किंवा त्याच्या त्या अहवाला संबंधातच किंवा त्याने ज्या प्रकारे तपास केलेला असेल त्या पद्धतीच्या संबंधात खुद्द त्या आयुक्ताची म्हणजे कमिशनरची खुल्या न्यायालयात जातीने तपासणी करता येईल. म्हणजे त्याची सुद्धा क्रॉस घेण्याचा अधिकार हा पक्षकाराला आहे. कोणत्या पक्षकाराला? ज्या पक्षकाराला असं वाटतं की हा कमिशन नियुक्त केला, या कमिशन नियुक्त केल्यानंतर ह्या आयुक्ताने जी तपासणी केली, त्याने जो काही अहवाल दिला, ज्याला प्रतिव्रत असं म्हटलं गेलं. बघ, तो त्याने प्रतिव्रत जे काही सादर केलं त्याच्या संदर्भात जर ह्या पक्षकाराला काही शंका असेल किंवा त्याला ज्या पद्धतीने त्या कमिशनरने तपास घेतला असेल त्याच्याबद्दलच जर काही शंका असेल, तर ह्या सगळ्या बाबींच्या अनुषंगाने त्या आयुक्ताची खुल्या न्यायालयामध्ये तपासणी करण्याचा अधिकार हा पक्षकाराला असेल. हे सबरूल 2 मध्ये सांगितलं. त्यानंतर सबरूल 3 बघा, कमिशनर मे बी एक्झामाइन्ड इन पर्सन व्हेअर द कोर्ट इज फॉर एनी रिझन डिससॅटिस्फाईड विथ द प्रोसिडिंग्स ऑफ द कमिशनर, इट मे डायरेक्ट सच फर्दर एन्क्वायरी टू बी मेड ॲज इट शाल थिंक फिट. आता सबरूल 3 असं म्हणतो
त्या आयुक्ताच्या कामकाजाबद्दल न्यायालयाचं म्हणजे कोणत्याही कारणास्तव समाधान जर झालं नसेल, तर त्या बाबतीत न्यायालयाला योग्य वाटेल अशी आणखी चौकशी करण्याचा आदेश न्यायालय जे आहे ते त्या ठिकाणी देईल. तर अशा पद्धतीची तरतूद तुम्हाला या ठिकाणी सेक्शन 10च्या अनुषंगाने जे आहे ते बघायला मिळते. यानंतर रूल 11 आणि 12 जे आहे तर ते टू ऍडजस्ट अकाउंट्स या संदर्भात बोलताना बघायला मिळतात. रूल 11 आणि 12 म्हणजे हिशोब तपासणीचे जे काही आयुक्तपत्र आहे त्याच्या संदर्भामध्ये बोलताना जे आहे ते बघायला मिळतात. रूल 11 काय म्हणतो बघा, कमिशन टू एक्झामाइन ऑर ऍडजस्ट अकाउंट्स म्हणजे हिशोब तपासणीसाठी किंवा ते समायोजित करण्यासाठी आयोगपत्र रूल 11 मध्ये सांगितलं. इन एनी सूट इन विच अन एक्झामिनेशन ऑर ऍडजस्टमेंट ऑफ द अकाउंट्स इज नेसेसरी द कोर्ट मे इश्यू ए कमिशन टू सच पर्सन ॲज इट थिंक्स फिट डायरेक्टिंग हिम टू मेक सच एक्झामिनेशन ऑर ऍडजस्टमेंट. ज्या दाव्यामध्ये हिशोबाची तपासणी करणं किंवा त्याचं समायोजन करणं आवश्यक आहे, अशा कोणत्याही दाव्यामध्ये न्यायालयास अशी तपासणी करण्यासाठी किंवा त्याचं समायोजन करण्यासाठी त्या न्यायालयाला योग्य वाटेल अशा व्यक्तीला निर्देश देणारे आयोगपत्र जे आहे ते काढता येईल. हे रूल 11 मध्ये सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. मग रूल 12 पुढे चालून काय म्हणतो बघा, कोर्ट टू गिव्ह कमिशनर नेसेसरी इन्स्ट्रक्शन्स. न्यायालयाने आयुक्ताला आवश्यक असणारे निर्देश हे दिले पाहिजेत, हे रूल 12च्या माध्यमातून सांगितलं. त्यामध्ये सबरूल 1 असं म्हणतो, द कोर्ट शाल फर्निश द कमिशनर विथ सच पार्ट ऑफ द प्रोसिडिंग and such instructions as appear necessary, and the instructions shall distinctly specify whether the commissioner is merely to transmit the proceedings which he may hold on the enquiry, or also to report his own opinion on the point referred for his examination. रूल 12चा सबरूल 1 तुम्हाला या ठिकाणी असं म्हणतो, न्यायालय त्यास योग्य वाटतील अशा कामकाजाचे वृत्ताचे जे काही भाग असतील ते आयुक्तास उपलब्ध करून देईल आणि त्याला तशा पद्धतीचे निर्देश पण देईल. आणि मग हा आयुक्त जी चौकशी करील त्या चौकशीचे त्याने नुसतेच कामकाज वृत्त पाठवून द्यायचे किंवा त्याच्याकरता तपासणी करता निर्देशित केल्या गेलेल्या मुद्द्यावर त्याने आपले मत सुद्धा द्यावायचे किंवा कसं या संदर्भातले अनुदेश स्पष्टपणे देण्याचा अधिकार हा न्यायालयाला असेल. म्हणजे न्यायालय ह्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये त्याला स्पष्ट स्वरूपाच्या सूचना त्या आयोगपत्रामध्ये जे आहे ते करेल. त्यानंतर सबरूल 2 बघा, प्रोसिडिंग्स अँड रिपोर्ट टू बी इव्हिडन्स कोर्ट मे डायरेक्ट फर्दर एन्क्वायरी. म्हणजे कामकाज वृत्त किंवा हे प्रतिवृत्त हा पुरावा असणं आणि न्यायालयास आणखी चौकशी करण्याचा निर्देश सुद्धा जो आहे तो देता येईल, हे रूल 12च्या सबरूल 2 मध्ये सांगितलं. द प्रोसिडिंग्स अँड रिपोर्ट इफ एनी ऑफ द कमिशनर shall be evidence in the suit, but where the court has reason to be dissatisfied with them, it may direct such further inquiry as it shall think fit. या रूल 12च्या सबरूल 2 मध्ये म्हटलं, आयुक्ताने केलेल्या कामकाजाचे वृत्त व त्यावरील त्याचे प्रतिवृत्त हा दाव्यातील पुरावा जर असेल आणि परंतु त्यामुळे जर समजा न्यायालयाचे समाधान जर होत नसेल किंवा समाधान न होण्यास जर त्या ठिकाणी काही कारण असेल, तर अशा वेळेला न्यायालयाला योग्य वाटेल त्याप्रमाणे आणखी चौकशी करण्याचा आदेश जो आहे तो देता येईल. हा रूल 12च्या सबरूल 2 मध्ये सांगितलेला तुम्हाला बघायला मिळतो. त्यानंतर रूल 13 आणि 14 मध्ये पार्टिशनच्या संदर्भामध्ये टू मेक पार्टिशन म्हणजे विभाजन करण्यासाठीचे आयोगपत्र हे रूल 13 आणि 14 मध्ये सांगितलेले तुम्हाला बघायला मिळतात. आणि त्याच्यानंतर रूल 10A जो बोलत होता तर तो टू होल्ड इन्व्हेस्टिगेशन त्या अनुषंगाने तो बोलत असलेला बघायला मिळतो. रूल 10C मध्ये कंडक्ट ऑफ सेल जो आहे तो कशा पद्धतीने करायचा. रूल 10B मध्ये परफॉर्म ऑफ मिनिस्ट्रियल ऍक्ट कामकाजाच्या विषयी जे आहे ते कशा पद्धतीचे असतील या संदर्भात तरतूद असलेली बघायला मिळते. आणि रूल 15 जो आहे तर त्या रूल 15 मध्ये म्हटलं गेलं की एक्सपेन्सेस ऑफ कमिशन टू बी पेड इन टू कोर्ट. तर रूल 15 म्हणतो की आयोगपत्राचा जो काही खर्च आहे तो न्यायालयामध्ये भरणं या संदर्भात रूल 15 मध्ये तरतूद असलेली जी आहे ती बघायला मिळते. ही आपण थोडक्यात या ठिकाणी विचारात घेऊ आणि मग पुढे कमिशनरच्या पॉवर काय आहेत त्यांची चर्चा थोडक्यामध्ये या ठिकाणी करूया. तर रूल 15 असं म्हणतो, बिफोर इश्युइंग एनी कमिशन अंडर दिस ऑर्डर द कोर्ट मे ऑर्डर सच सम इफ एनी ॲज इट थिंक्स रिझनेबल फॉर द एक्सपेन्सेस ऑफ द कमिशन टू बी विदिन ए टाइम टू बी फिक्स्ड
पेड इन टू कोर्ट बाय द पार्टी ॲट हुज इन्स्टन्स ऑर फॉर हुज बेनिफिट द कमिशन इज इश्यूड. तर हे या आदेशाखाली म्हणजे कोणतंही आयोगपत्र काढण्यापूर्वी न्यायालयाला ज्या पक्षकाराच्या विनंतीवरून किंवा ज्याच्या हितासाठी आयोगपत्र काढण्यात आलं असेल त्या पक्षकाराला आयोगपत्राच्या खर्चाच्या दाखल न्यायालयास वाजवी वाटेल किंवा योग्य वाटेल अशी रक्कम जी आहे तर ती निश्चित करण्यात येईल आणि त्या मुदतीत न्यायालयामध्ये ती रक्कम भरावी असा आदेश त्या पक्षकाराला जो आहे तो देता येईल. हे रूल 15च्या माध्यमातून सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता रूल 15 या ठिकाणी विचारात घेतल्यानंतर आणखी या ठिकाणी साधारणतः 22 रूल तुम्हाला ऑर्डर 26च्या माध्यमातून जे आहे ते विचारात घेता येऊ शकतात. पण आता शेवटचा मुद्दा वेळेअभावी आपण या ठिकाणी जो घेतोय तो म्हणजे पॉवर्स ऑफ कमिशनर. हे रूल 16 ते 18 मध्ये सांगितले गेलेत की हा जो काही आयुक्त आहे तर त्या आयुक्ताला काय अधिकार असतील हे रूल 16 ते 18च्या माध्यमातून विचारात घ्यायचे. आणि मग त्यामध्ये म्हटलं गेलं द कमिशनर अपॉइंटेड बाय द कोर्ट इज हॅव्हिंग फॉलोइंग पॉवर्स. न्यायालयाकडून नेमला गेलेला जो काही आयुक्त आहे त्या आयुक्ताला काय अधिकार असतील तर ते या ठिकाणी अशा पद्धतीने विचारात घेता येतील. टू समन अँड प्रोड्यूस द अटेंडन्स ऑफ द पार्टीज अँड देअर विटनेसेस अँड एक्झामाइन देम. तर त्यांना समन करणं आणि प्रोक्युअर द अटेंडन्स म्हणजे त्यांचा हाजरी जी आहे तर ती विचारात घेणं किंवा त्यांना हजर करणं म्हणजे कुठे की कमिशन म्हणजे जे लोक न्यायालयामध्ये हजर होऊ शकत नाही त्यांच्या संदर्भात कमिशन नेमलं जातं. पण मग ते ज्या ठिकाणी असतील तर त्यांचा अटेंडन्स प्रोक्युअर करणं म्हणजे त्यांची हाजरी त्या ठिकाणी जिथे असतील त्या ठिकाणी वगैरे त्यांच्या समोर जे आहे ते कमिशनर स्वतः जायचं असतं. पण त्यांना त्या ठिकाणी ते समन करणं आणि प्रोक्युअर द अटेंडन्स ऑफ द पार्टीज अँड देअर विटनेसेस अँड एक्झामाइन देम हा कमिशनरचा अधिकार असेल की त्यांचं एक्झामिनेशन करणं आणि त्या संदर्भातला रिपोर्ट घेणं किंवा त्या संदर्भात त्यांचे जे काही साक्षीदार असतील ते सुद्धा विचारात घेणं हे रूल 16 आणि 17 मध्ये सांगितलं. दुसरा अधिकार टू कॉल फॉर अँड एक्झामाइन डॉक्युमेंट्स अँड अदर थिंग्स रिलेव्हंट टू द सब्जेक्ट ऑफ एन्क्वायरी. तपासणीशी संबंधित असणारे जे काही इतर दस्तऐवज वगैरे असतील मग त्या दस्तऐवजांचं तपासणी करण्यासाठी असे डॉक्युमेंट्स हे बोलवणं किंवा ते हजर करण्याच्या संदर्भात आदेश देण्याचा अधिकार जो आहे तर हा आयुक्ताला असेल. त्या हा अधिकार रूल 16 मध्ये सांगितला. त्यानंतर टू एंटर इन टू एनी लँड अँड बिल्डिंग मेन्शन्ड इन द ऑर्डर म्हणजे त्या आयुक्तपत्रामध्ये नमूद केली गेलेली एखादी ती जमीन असेल किंवा एखादी इमारत असेल त्याच्यामध्ये प्रवेश करण्याचा अधिकार सुद्धा या कमिशनरला असेल हे रूल 16 मध्ये सांगितलं गेलं. त्यानंतर एक शेवटचा अधिकार सांगितला टू प्रोसीड एक्स पार्टी इफ द पार्टीज डू नॉट अपियर बिफोर हिम इन स्पाइट ऑफ द ऑर्डर ऑफ द कोर्ट. रूल 18 मध्ये सांगितलं गेलं ज्या पार्टीला त्या ठिकाणी समन केलं किंवा त्यांचा अटेंडन्स प्रोक्युअर करणं गरजेचं आहे मग अशी पार्टी ते समन करून सुद्धा किंवा ऑर्डर देऊन सुद्धा जर हजर होत नसेल तर त्यांच्या इन अब्सेन्सिया एक्स पार्टी ऑर्डर काढण्याचा अधिकार किंवा त्या संदर्भात निकाल देण्याचा अधिकार आणि किंवा पुढे जाण्याचा अधिकार जो आहे तर हा रूल 18च्या माध्यमातून आयुक्ताला दिलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी कमिशनच्या संदर्भात चर्चा केली. कमिशन समजून घेत असताना सीपीसीचा पार्ट 3 त्याच्यामधले सेक्शन 75 ते 78 4 तरतुदी आपण विचारात घेतल्या आणि या संदर्भातल्या डिटेल प्रोव्हिजन्स ऑर्डर 26 सीपीसीची ऑर्डर 26 याच्यामध्ये 22 रूलच्या माध्यमातून सांगितलेली तुम्हाला जी आहे ती बघायला मिळते. तर आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबवतोय. उद्या पुन्हा एक दुसरा प्रश्न घेऊन त्या संदर्भामध्ये चर्चा करूया.